नमस्कार मित्र मैत्रिणींनो, मराठी वन लायनर या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे। आपण जिल्हा परिषदेच्या पदभरतीबाबत बघणार आहोत। ग्रामविकास विभागांतर्गत जिल्हा परिषदेकरिता मंजूर असलेल्या पदांचा सुधारित आकृतिबंध अंतिम करण्यासाठी समिती गठीत करण्याबाबत महाराष्ट्र शासन ग्रामविकास विभाग तारीख ऑक्टोबर 21, 2022 शासन परिपत्रक क्रमांक APT 2022 क्र पूर्णांक 8 आस्था 8 प्रस्तावना वित्त विभागाने संदर्भ क्र पूर्णांक 2.5 येथील अनुक्रमे दि. 12 एप्रिल 2022 व दि. 30 सप्टेंबर 2022 च्या शासन निर्णयान्वये पदभरतीच्या अनुषंगाने सूचना निर्गमित केल्या आहेत। त्यानुसार ज्या प्रशासकीय विभागांनी वित्त विभागाच्या संदर्भ क्र. 1 वरील दि. 11 फेब्रुवारी 2016 च्या शासन निर्णयातील निर्देशाप्रमाणे सुधारित आकृतिबंध अंतिम मंजूर केले आहेत, अशा सुधारित आकृतिबंधातील महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कक्षेतील पदे वगळता अन्य पदे 50% भरण्यास अनुमती देण्यात आली आहे। तसेच वरील प्रमाणात पदभरतीसाठी एकही पद उपलब्ध होत नसल्यास किमान एक पद भरता येईल, असे नमूद केले आहे। 2. उपरोक्त शासन निर्णयातील सूचनांच्या अनुषंगाने पदभरती करण्याकरिता ग्रामविकास विभागांतर्गत जिल्हा परिषद, पंचायत समिती यांना मंजूर केलेल्या पदांचा सुधारित आकृतिबंध मंजूर करण्याकरिता विभागीय आयुक्त स्तरावर आढावा घेऊन सुधारित आकृतिबंध मंजूर पदांचा तपशील अंतिम करून शासनास पाठविण्याबाबत संदर्भ क्र पूर्णांक 3 येथील शासन निर्णयान्वये तसेच संदर्भ क्र पूर्णांक 4 येथील शासनपत्रान्वये कळविण्यात आलेले होते, परंतु अद्याप याबाबतचा अहवाल अप्राप्त आहे। 3. सदर पदभरती प्रक्रिया जलद करण्याच्या अनुषंगाने ग्रामविकास विभागांतर्गत जिल्हा परिषद, पंचायत समिती यांच्या अखत्यारीतील पदाचा सुधारित आकृतिबंध अंतिम करण्यासाठी राहाय्य करण्याकरिता मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांची समिती गठीत करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती। शासन परिपत्रक ग्रामविकास विभागांतर्गत गट क व गट द संवर्गाची पदभरती प्रक्रिया जलद करण्याच्या अनुषंगाने जिल्हा परिषद, पंचायत समिती यांच्या अखत्यारीतील पदांचा सुधारित आकृतिबंध अंतिम करण्यासाठी सहाय्य करण्याकरिता पुढीलप्रमाणे समिती गठीत करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे। 2. उपरोक्त समितीने सदर विषयाचे गांभीर्य तसेच तातडी लक्षात घेऊन वित्त विभागाच्या संदर्भ क्र पूर्णांक 1 येथील दि. 11 फेब्रुवारी 2016 च्या शासन निर्णयातील निर्देशाप्रमाणे ग्रामविकास विभागांतर्गत जिल्हा परिषद, पंचायत समितीसाठी मंजूर असलेल्या पदांचा सुधारित आकृतिबंध मंजूर करण्याकरिता विभागीय आयुक्त स्तरावर आढावा घेऊन सुधारित आकृतिबंध मंजूर पदांचा तपशील अंतिम करण्याकरिता पाठपुरावा करावा। तसेच सर्व जिल्हा परिषदांचा एकत्रित सुधारित आकृतिबंध अंतिम मान्यतेसाठी शासनास दि. 1 डिसेंबर 2022 रोजी सकाळी 11:00 वाजेपर्यंत एक्सेल शीटमध्ये सकल मराठी या फॉन्टमध्ये व PDF स्वरूपात सादर करावा। याकरिता कोणत्याच जिल्हा परिषदेला कोणत्याही कारणास्तव अतिरिक्त मुदतवाढ मिळणार नाही, याची कृपया नोंद घेण्यात यावी। सदरचे शासन परिपत्रक महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संकेतांक 2022102152835742 असा आहे। हा आदेश डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून निर्गमित करण्यात येत आहे। अशीच माहिती मिळवण्याकरिता आताच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आपले आवडते चॅनेल मराठी वन लायनर। धन्यवाद।